अडचणी आल्या की त्या सगळ्या एकत्र येतात. पुढे दिवस का करत नव्हतो आम्ही त्याचं जायवळ, कारण की करायचंय मला मक्क्याचं, त्याच्यामुळे काजू पण भिजत ठेवलं. खडा मीठ आहे, आईची दृष्ट काढली आहे. ते बोलतील हे नको घेऊ, हे कट करे नको टाकू, पण मी टाकीन. इकडे माझ्या आईची पण तब्येत बरी नाही आहे. म्हणजे पोग म्हणाल की शाळेसारखं वागलं ग माझी छोन. आई कसं मेन इंजिन आहेत ना, आई आजारी पडलं तर आमचं गाडी आमची ठप्प होते. पण ग्रेव्हीवाली भाजी केली आहे त्याच्यामुळे तेवढं काय हवं. की ताई तू कधी मॅक्सी नाही घालत का? अरु शेट नाश्ता करताय ताईंच्या मांडीवर बसून. बरं झालंय का ताई? खरं सांग म्हणजे मलाच बघून पण कसं तरी झालेलं. त्यांचं पीपी आपलं साखर शूट झालेले. आज आईंची तब्येत ठीक नाहीये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओ मध्ये. अडचणी आल्या की त्या सगळ्या एकत्र येतात म्हणतात ना, तसं काहीसं झालंय. ट्रॅप जास्त मोठ्या अडचणी नाही आहेत, पण छोट्या छोट्या आहेतच. काल आपला व्लॉग नाही गेला, कालचा व्लॉगवाला दिवस असून सुद्धा, कारण की पहिले तर आरूची तब्येत ठीक नव्हती, नंतर मग आम्ही आजारी पडलो, आणि काल ताई पण नव्हत्या, त्याच्यामुळे मग अरूला जास्त तर मलाच सांभाळायला लागले. आणि छोट्या पोरांची इतकी गोष्टी असतात ना की त्याच्यातच वेळ कुठे निघून जातो समजलंच नाही. ते एडिटिंग ॲक्च्युली बाकी आहे, त्याच्यामुळे काल मी व्हिडिओ पोस्ट नाही केला. म्हटलं आज काही करून पोस्ट करूया. तर आज आत्ता जेव्हा मी क्लिप्स बघायला गेले ना कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेल्या, तर काहीतरी प्रॉब्लेम असा झाला आहे की व्हॉइसच कॅप्चर नाही झालेला. मला वाटलेलं की मी पटपट एडिटिंग करून आज पब्लिक करेन व्हिडिओ, बट व्हॉइस कॅप्चर नाही झालेला. तर बघते आता मला व्हॉइस ओवर करायला जमत आहे का. पण ते सगळ्यानंतर आधी खाली जाते. आज आईंची तब्येत ठीक नाही आहे, त्यांना ताप आणि उलट्या वगैरे आहेत. ॲक्च्युली आज मी घरी जाणार होते माझ्या माहेरी, कारण की 2-3 दिवसानंतर माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे. पण आईंची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे आज बघूया. आज आत्ता तरी मी जात नाही आहे. आईने माझ्या आईने सुट्टी वगैरे घेतली, पण तिला फोन करून सांगते की मी आत्ता तरी येत नाही, आईंची तब्येत बरी नाही म्हणून. पण ती गेली असेल बाजारात खरेदीला, कारण ती मला म्हणालेली तुम्ही यायच्या आधी मी बाजारातून थोडी खरेदी करून येईल. त्याच्यामुळे ती आत्ता बाहेर असेल, तर मी आत्ता फोन करत नाही. अर्धा एक तासानंतर तिला सांगते. सर्दी हलकी हलकीशी आहे, मला ताप काही नाही आहे. कुमारचं पण बेटर आहे, पण आईची तब्येत बरी नाही आहे. इकडे माझ्या आईची पण तब्येत बरी नाही आहे. काल ती बोलत होती की थोडं तापासारखं तिला झालेलं काल सकाळी म्हणून, पण मग दिवसभर तिला जरा बरं वाटलं. पण संध्याकाळी जेव्हा तिने फोन केला तेव्हा तिला खोकल्याची ढास येत होती. आत्ता ती कशी आहे बघायला पाहिजे. तिला पण परवा रात्री झोप नाही लागली. आत्ता पण मी फोन करून विचारते तिला ती कशी आहे. सगळ्याच आता पावसाळा म्हटलं की असंच थुटुक मुटुक काहीतरी चालू, सर्दी खोकला ताप थंडी. ते कॅमेराचं बघायला पाहिजे काय सेटिंग चेंज झाली आहे. ॲक्च्युली नवीन कॅमेरा आहे ना, तर ते सेटअप करताना कधी कधी अजूनही मी शिकती आहे. तर ते काहीतरी झालं असेल. जेव्हा मी रेकॉर्ड केलं तेव्हा लक्षात नाही आलं ऑडिओचं, नंतर जेव्हा आता मी बघायला गेले तेव्हा लक्षात आलं की ऑडिओ कॅप्चर नाही झालेला. काहीतरी सेटिंग चेंज झाली असेल, ती करते. पण सध्या त्याला वेळ नाही आहे, फिलहाल मी यूट्यूब आपलं मोबाईलमधूनच शूट करते आहे. चला दिवस तर सुरू करूया. चलिये अरु शेट नाश्ता करताय ताईंच्या मांडीवर बसून. त्याला ना असं भरवलेलं तो खात नाही. आपण जेव्हा डायनिंग टेबलवर बसलेलो असतो ना तेव्हा तो येतो मांडीवर, आणि मग त्याला आपलं ताटातलं खायचं असतं, बट खातो. आता आमचा हेअर कट करायचा आहे, त्याच्यासाठी आता भटजींकडे मुहूर्त काढायचा आहे. एवढे दिवस का करत नव्हतो आम्ही त्याचं जायवळ, कारण की इथे जो मुलांचा टाळू नरम असतो ना तो त्याचा नरम होता. जो रिसर्च मी केला होता इंटरनेटवर त्याच्यानुसार साधारण 1.5 वर्षापर्यंत मुलांचा इथला भाग हळूहळू घट्ट होत जातो पडत. तर त्याचा आता तो झालाय, हलका हलका नरम होता म्हणून आम्ही थांबलेलो. आता तो टळक झालाय, तर आता भटजीकडे मुहूर्त काढायचा आहे की कधी करू शकतो, आणि मग त्याचं जायवळ करायचं आहे. आई गेल्या होत्या डॉक्टरकडे, तर आता गोळ्या औषधांचा असर व्हायला तो थोडा वेळ जाईल. आज असेल बेबी कॉर्नची भाजी, वटाण्याची भाजी. ते ह्याच्यामध्ये मीठ टाकून उकडून घेते शिजवून, आणि हे आरूसाठी बनत आहे भांडी. काही गोष्टी भांडी, हा चिप्स दिली. कसं गेला मदत करतायत कांदे कपून द्यायला, ते बोलतील टाकीन. गरजेचं आहे क्वालिटी, सगळ्यांना कळायला पाहिजे यंग जनरेशनला. कालचं वरण आणि बटाट्याची भाजी आहे, ती गरम करून पहिले साईडला ठेवून देते,
मके आपले शिजलेले आहेत, पटाणे ऑलरेडी भिजवलेले होते. ही ग्रेव्हीसाठी मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, राई, जिरं ते सगळं फोडणीला देऊन शिजवून घेतलं आहे. आता ते थोडं थंड करत ठेवते मी मिक्सरला घालून घेईन ग्रेव्ही करायला. का हे करायचं आहे मला मक्याचं, त्याच्यामुळे काजू पण भिजत ठेवलं तर त्याची पण ग्रेव्ही करून घेते. तिथपर्यंत आता तांदूळ साफ करून वाजला आहे. आता पाऊण दोन्ही भाज्या झालेल्या आहेत, भात ठेवला आहे, वरण पण आहे गरम केलेलं. वरण ठेवू का विचार करते आहे नवीन, पण ग्रेव्हीवाली भाजी केली आहे त्याच्यामुळे तेवढं लागेल असं नाही. वटाणे कुकरला लावले होते म्हणजे तर सध्यापुरतं वरण होऊन जाईल, लागलं तर मग संध्याकाळी फ्रेश वरण करेन. वरणाचे गिराईक दोनच, एक कुमार आणि एक आलू. म्हणजे आम्ही पण घेतो असेल तर त्याचा एक विचमन चालू आहे की पटकन ठेवते, थोडंसंच आहे तसं. लेट सी की सगळं आहे भांडे उरकायच्या. म्हणजे पोग म्हणायचं शाण्यासारखं वागलं ग माझी छोला. शाण्यासारखं वागला, आज काही त्रास नाही दिला, चिडचिड नाही केली, आज त्याला टी व्ही लावून दिलेला, तो गप बसलेला काय काय तिथून टी व्ही दिसते. हो नानी मोरणी चले गई, डाळ ठेवली आहे. थांबा बाबू उतरा जरा. पहिले मी नव्हते ठेवणार डाळ, कारण की पप्पा पण बोललेले आईने आपण चिमटे देऊया पण किंवा मग पेज देऊया. पण नंतर काय माहिती माझ्या मनात आलं की ठेवते डाळ, मग जर त्यांनी खाल्ला डाळ भाकर शिळी कशाला ताजी ताजी होईल आणि अरू पण खाईल आणि उरली तर संध्याकाळच्या ना होईलच, त्याच्यामुळे शेवटी ठेवलीच. बाकी सगळं झालेलं आहे. काल सर्दीमुळे माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे रात्री मी केली चंपी, मग आज सकाळी केस धुतलं. खडं मीठ आहे, आईची धुष्ट काढली आहे. पॉझिटिव्ह फील झालं तर चांगलंच आहे. डाळीला पण फोडणी दिलेली आहे, 5-10 मिनिटात रेडी होते. मग अशीच ठेवली असते ना डाळ, दैवानं झाली असते. आई पप्पा जेवले, आईनी थोडंसं पहिला खाल्ले, तुम्हाला यायला वेळ लागणार आहे, अरुचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही बसलो, कसं झालं बघते आता. बरं झालं का ताई? खरं सांग. खरं मग ठीक आहे. जेवलो आम्ही, अरुला आंघोळ घातली, तो आहे तिथे पाण्यात बालदीत खेळतोय. आता मी कपडे चेंज करते, ओली झाली आणि रोजचंच आहे म्हणून माझ्या दिवसाला 2-3 वेळा कपडे चेंज होतात. एकतर त्याला आंघोळ घालताना आणि कधीतरी जर त्याला भरवताना काय माझ्या अंगावर सांडलं तर. ताई पण त्याला आवडीने आंघोळ घालायला येतात पण तो अजिबात ऐकत नाही, तो खूप त्रागा करतो, चिडचिड करतो, ओरडतो, त्याच्यामुळे मलाच त्याची आंघोळ घालायला लागते. आणि मध्यंतरी त्याला आंघोळीची भरपूर भीती बसली होती, काय त्याला काय वाटायचं कोणास ठाऊक, पण तो खूप घाबरायचा. त्याच्या डोक्यावर जेव्हा पाणी होतं ना केस वगैरे हे करताना किंवा तोंड धुताना, तेव्हा त्याला ते नको असतं. दुसरं कोणी आंघोळ घातली की तो हे होत नाही, म्हणजे ऐकत नाही. मी जेव्हा आंघोळ घालते तेव्हा तो मला पूर्ण चिपकायला येतो, मग मी भिजते, पण ॲटलिस्ट तो तेवढा घाबरत तरी नाही. आणि आत्तापासून जर त्याच्या मला भीती बसली तर पुढे कठीण होईल, म्हणून मला शक्यतो मीच त्याची आंघोळ घालते. तर आत्ता झालेली आंघोळ घालून मी चेंज करते, कारण की त्याला जरा पाण्यात डुंबायचं आहे तर डुंबून घेऊ दे. आत्ता मी बघते फायनली की माझ्या कॅमेऱ्यामध्ये काय इश्यू झाला आहे, साऊंड का कॅप्चर होत नाही आहे ते फायनली बघते. मोबाईलचं कसं आहे, किती म्हटलं तरी फ्रंट कॅमेऱ्याने क्वालिटी डिग्रेड होते आणि थोडंसं अंधारामध्ये ना तेवढं स्पष्ट कॅप्चर होत नाही. तर ठीक आहे, पहिले मी फोन बघते. ह्याला झोपवते पहिले तर. ताई आहेत खालचं, उरकत आहेत भांडे वगैरे. कुमार काय अजून आलेला नाही आहे, बाकी सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आईला पण फोन केला होता मी घरी, आईची तब्येत बरी आहे. आता प्रश्न काय होतो, माझ्या आईने रजा घेतली आहे ना, तिने रजा का घेतली अरुसोबत खेळण्यासाठी. मग आता आम्ही तिकडे आहोत बोलल्यावर तिला तिकडे एक तर करमत नाही आहे, शाळेची सवय झाली आणि तेवढाच तिचा विरंगुळ होतो ना, नाही तर एकटी कंटा येते ती घरी. ठीक आहे, आता बघू, आज तर नाही, उद्या वगैरे बघू. आता पण आईची तब्येत बरी पाहिजे तरच मी इथून जाईन, नाहीतर बघूया. श्राद्ध अजून 2-3 दिवस लांब आहे, तोपर्यंत बघू आई होतील रिकवर. तोपर्यंत माझा पोरगा नंगो कॅप्चर झाला, मला ब्लर करायला लागेल, बोरगाच्या नादात माझं लक्षच नाही की एकीकडे तो दिसतोय म्हणून. आता वाजले 6:30, अरु झोपलाय, ताई गेल्या घरी कारण की त्यांची 5-5:30 वाजता सुट्टी होते, तर त्या घरी गेल्या. आता तो उठल्यानंतर मी खाली जाईन, चेंज करून घेते, तोपर्यंत पटकन तोंड धुते. म्हणजे तो उठला तर तसंच त्याला खाली घेऊन जाता येईल, कारण की उठल्यानंतर साहेब थोडे झोपेत असतात ना, मग त्याला जरा सजग व्हायला वेळ लागतो. मग त्याला थोडं बाहेर फिरवून आणलं की तो फ्रेश होतो, म्हणून मी पहिला आवडून घेते. काही जणी उत्सुकतेपुटे असंही विचारतात की ताई तू कधी मॅक्सी नाही घालत का, तर आता मी घातलेली आहे मॅक्सी. घालते मी मॅक्सी पण जास्त नाही घालत, कधीतरी म्हणजे रात्री घालते आणि जेव्हा ह्याला आंघोळ करते त्याच्यानंतर थोडा वेळ घालते, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही कारण त्यावेळेला मी शूटच करत नाही रात्री वगैरे.
घालते मी मॅक्सी, मी पण माणूसच आहे, मॅक्सी मी घालते, खूप कम्फर्टेबल वाटतं, पण दिवसभर नाही घालत. घरातून मला विरोध आहे मॅक्सीसाठी असं नाही आहे, मॅक्सी मी घालू शकते, पण मीच नाही घालत. एवढे ड्रेस आहेत ते कधी घालणार? सो एखादा ड्रेस मी असा जुना करायला घेतला की मी तो दिवसभर तोच रबडावते आणि मग शेवटी फेकून देते. त्याच्यामुळे मॅक्सी फक्त रात्री आणि ह्याची आंघोळ घातल्यानंतर दुपारी थोडा वेळ असते, पण असते, घालते. आईंचा ताप उतरला आहे आता, त्यांना बरंच बरं वाटतंय सकाळपेक्षा, तर त्या इथे उपासना करत बसल्या होत्या आणि अरुणने जसं त्यांना बघितलं तू त्यांच्याकडे धावत गेला, त्याने त्याला उचलून घेतलं. आता मी बनवती आहे ग्रीन टी, ती पण संपत आली आहे माझी, थोडीशीच उरली आहे. पॅकेटमधून या डब्यात सांडली होती तर मला वाटलं ग्रीन टीच आहे, म्हणून मी ते सगळं सरटसकट घेतलं, पण नंतर लक्षात आलं की ते थोडासा डब्बा रस्ट झाला होता, रस्टिंग होतं ते, त्याच्यामुळे मग मी पूर्ण म्हणजे पाण्यामध्ये टाकलेली ग्रीन टी तशी तशी फेकून दिली. आता नवीन पाणी घेते आणि त्याच्यामध्ये पॅकेटमधली जी ग्रीन टी आहे ते टाकते. काय हवं तुला? काय हवं? ते नको, ते कशाला पाहिजे? हे माझ्याकडे नीम गिलो आहे, त्याच्यानंतर हे आवळा आणि हे ॲलोवेरा असा आहे जे मी ग्रीन टी मध्ये एक एक चमचाभर टाकून पिते, जे ह्याच्यामध्ये मी काढलंय. पण ह्या बाटल्या एवढ्या वापरून संपल्या की मी त्यांना कंटिन्यू पुढे वापरणं बंद करणार आहे, कारण की आता मी कोहळ्याचं ज्यूस पिते ना, ते कोहळ्यामध्ये सगळं येऊन जातं, त्याच्यामुळे मग मी ह्या बाटल्या एवढ्या एवढ्या संपल्या आहेत, दोन तीन बाटल्या, की मी ह्यांचा वापर करणं कमी करणार आहे, ग्रीन टी पण कमी करणार आहे, कोहळ्यामध्ये सगळं होऊन जातं, हे काय करायची गरज नाही आहे. पण आता ग्रीन टी वगैरे आहे आणलेला, तो पहिले संपवायचा, या बाटल्या संपवायच्या. त्याला तो एक नाद लागलाय माचिसची काडी घ्यायचा. काय माचिसचा बॉक्स, रिकामा बॉक्स आहे हातात. आता दुपारी मी ब्लॉग एडिट केला आणि त्याला बऱ्यापैकी वेळ लागला, कारण व्हॉइस ओव्हर वगैरे द्यायचा होता, म्हणून प्रॉपर ब्लॉग रेडी करून अपलोड केला आणि ह्या गोष्टींसाठी बराच टाइम लागतो, तर जेवढ्या वेळावर झोपला होता तेवढ्या वेळामध्ये मी ब्लॉग एडिट करून अपलोड वगैरे केला. पण कॅमेराकडे बघायचं काही मला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे अजूनही मी मोबाईलने शूट करते. संध्याकाळी झाली की मला त्या कॅमेऱ्याची आठवण होते, कारण की त्याच्यामध्ये बेटर क्वालिटी कॅप्चर होते, जास्त क्लॅरिटी येते म्हणून. पण ठीक आहे, आता त्याच्यामध्ये ऑडिओच नाही कॅप्चर झाला तर मी काय करू, त्याच्यामुळे पहिलं ते बघायला लागेल. ते बघते मी पहिले, एक एक तू उरकू दे, एक एक काय ना काय, काय ना काय, काय ना काय ऐकणं मात्र बरं वाटतंय, दॅट इज गुड. आता ऐकणं कसं वाटते? बघाव आता जरा बरे आहे, सकाळी एकदमच त्यांचं म्हणजे मलाच बघून पण कसं तरी झालेलं, त्यांचं पीपी आपलं साखर शूट झालेले सकाळी जेव्हा डॉक्टरकडे गेलं तेव्हा 180 होती ना, तर त्यांना शुगर नाही आहे. ती कशी शूट झाली एवढी कसं काय कोणास ठाऊक, त्याच्यामुळे त्यांना एकदम चलबिचल झालेलं आणि रात्रभर झोप नाही, वॉमिटिंग वगैरे झालं. तर बऱ्याच आई कसं मेन इंजिन आहेत ना, आई आजारी पडला तर आमचं गाडी आमची ठप्प होते, म्हणजे गाडीचे डब्बे आमचे विस्कळीत होतात, असं आहे ते. आता इंजिन झालंय, रिपेअर झालंय. किरण बाबू आजीला हाय झालेला ना सकाळी? काय झालेलं? हाय झालेला बघते का बाबू? काय झालं? मम्मा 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 गुड नाईट कर सगळ्यांना, गुड नाईट, गुड नाईट. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. अरे वा, व्हेरी गुड. टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा, बाय बाय. बाय गाईज, वी आर स्टॉपिंग दिस ब्लॉग हियर. पुन्हा भेटू लवकर नवीन व्हिडिओमध्ये, येतोपर्यंत बाय बाय टाटा. काळजी घ्या, केस काय माझे सुकले नाहीच, डॅम्पच राहिले, कारण की सुकू नाही दिलेच नाही मी, जेवण वगैरे बनवताना वरती गुंडाळले ना, ते ओलसरच राहिले. बाय.